कोथिंबीरचे वडे करते आहे. त्याच्यासाठी ही लागणारी कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर आहे. कोथिंबीर आणून म्हणजे अशी साफ करून धुवून स्वच्छ कापून घ्यायची. ही अशी बारीक कापलेली आहे. ही अशी बारीक कापून घ्यायची आणि त्याच्यात मी एक जुडी घेतलेली आहे. पण जसं आपल्याला पाहिजे असेल तसं बनवायचं. एक जुडी नसेल तर अर्धी किंवा याचा अर्धा हिस्सा घ्यायचा. म्हणजे आपल्याला जेवढे पाहिजे असेल फॅमिलीमध्ये जेवढे लागेल ना तेवढे करायची. आता मी एक जुडी घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता हे लागणारं साहित्य आहे. हे चण्याचं पीठ आहे, बेसन आहे बरणीमध्ये आणि हे लाल मिरची पावडर आहे, मीठ आहे, खोबरं आहे. खोबरं कशासाठी वापरायचं म्हणजे जरा तळून ते म्हणजे कुरकुरीत होतात त्याच्यासाठी थोडं खोबरं घालायचं. जिरं, हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट मी बनवून ठेवलेली आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट, हे पाणी आहे आणि हे उकळण्यासाठी आम्ही टोप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चाळण ठेवली आहे. हे पाणी आहे एवढं टोपामध्ये, अर्धा टोप पाणी घ्यायचं आणि चाळण अशी आतमध्ये बसेल एवढ्या मापाचा टोप घ्यायचा. याच्यामध्ये मी हे आता वड्या बनवणार आहेत ना याचे मी रोल करणार आहे पिठामध्ये मळून आणि ते रोल मी याच्यामध्ये असे रोल ठेवणार आहे. हे म्हणजे हे उकळून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी हा टोप पण मी दाखवला आहे तुम्हाला. ही चाळण आहे. ह्याच्यामध्ये मी हे आता रोल बनवणार याचे पिठामध्ये भिजवून. जेवढं पीठ कोथिंबीर लागेल तेवढं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं पीठ लागेल तेवढंच घ्यायचं आहे. हे बाकीचं साहित्य मी दाखवतेच आहे. म्हणजे याचे मी रोल बनवून आता या चाळणीमध्ये ठेवणार आहे आणि चाळण आता मग उकळायला ठेवायचं आहे. म्हणजे जसे आपण मोदक उकडतो ना तसे याच्यावर झाकण मारून वाफ बाहेर आली नाही पाहिजे असं झाकण मारून ठेवायचं. त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकते आणि सर्व सामान टाकायचं दाखवते. हे खोबरं ओलं खोबरं आहे किसलेलं. हे कशासाठी घ्यायचं की ते तळताना वड्या आहे ना म्हणजे जरा कुरकुरीत होतात. हे मिरची पावडर आहे, तिखट आहे, थोडीशीच घ्यायची आणि हळद आहे, हळद थोडी घ्यायची आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे बनवलेलीच आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट एवढी घ्यायची 1 चमचा. आणि आता मी ह्याच्यामध्ये मावेल ना तेवढं चण्याचं पीठ घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढं, त्याला काय अंदाज नसतो. आपण जेवढी कोथिंबीर असेल तेवढं चण्याचं पीठ लागतो. आपल्याकडे कोथिंबीर कमी असेल तर चण्याचं पीठ कमी लागेल. आता मी तुम्हाला भिजवून दाखवते मळून. मीठ नाही टाकलं, मीठ टाकते. अंदाजाने मीठ टाकायचं म्हणजे जास्त खाट पण नाही झाली पाहिजे. ह्याला कसं जेवढं पीठ लागेल तेवढंच घ्यायचं. त्याला काय अंदाज नसतो कारण आपल्यावर आहे. आपण जेवढी कोथिंबीर घेणार तेवढं चण्याचं पीठ लागतो. अशी कोथिंबीर दिसायला नाही पाहिजे त्याच्यासाठी आपण कसं म्हणजे जेवढं लागेल तेवढं चण्याचं पीठ घ्यायचं आहे. ह्याला असा अंदाज नसतो. आपण जशी कोथिंबीर घेणार ना तेवढं चण्याचं पीठ लागतो. याला पाव किलो अर्धा किलोचा असा काही अंदाज नसतो. बघा ह्याला अजून थोडंसं लागणार आहे चण्याचं पीठ. म्हणजे असं जास्त वर कोथिंबीर बाहेर दिसायला पण नाही पाहिजे. आता तुम्ही विचाराल परत त्याला अंदाज किती लागतो असं नाही. जेवढी कोथिंबीर असेल तेवढं चण्याचं पीठ लागतो. आणि बाकीचं जे आपण साहित्य टाकलं आहे ना ते तसंच आपलं टाकायचं. जास्त असेल तर जास्त टाकायचं, कमी असेल तर कमी टाकायचं. आता असा गोळा तयार झालेला आहे. आपण कसं गोल रोल नाही केलं ना तरी आपण चाळणीमध्ये पातळ थापलं ना तरी पण चालतो. मी तर तुम्हाला असं पातळ थापूनच दाखवते म्हणजे त्याचे चौकोनी वड्या कापता येतील. हे बघा हे असं पीठ लावायचं म्हणजे एकदमच कोथिंबीर लपवायची नाही कारण त्या कोथिंबीरच्याच वड्या आहेत ना त्याच्यासाठी. आता मी काय करते तुम्हाला मी वड्या थापायच्या ते दाखवते. रोल नाही बनवत, रोल पण बनवू शकता
आता एक ते चाळण घेतले ना, चाळणीला तेल लावते कारण ते त्याला चिपकत नाही. असं तेल लावायचं चाळणीला म्हणजे ते चिपकत नाही. हा गोळा आहे ना, असा गोळा चाळणीमध्ये ठेवला आहे आणि तो असा तेल हाताला लावून आहे ना, असं आतमध्ये तापायचा. म्हणजे याच्या आहे ना, आपण जाड पातळ वड्या कापू शकतो. अर्धा तास तरी लागेल याला उकडायला. अर्ध्या तासाने आपण मग ते खाली उतरून ठेवायचं गॅसवरून आणि नंतर खोलायचं. खोलून झालं की ही चाळण उपडी मारायची. मी तुम्हाला ते नंतर दाखवेनच. हे अशी आहे ना, या टोपात बघा मी पाणी घेतलं आहे आणि याच्यामध्ये असा हा पेला ठेवायचा कप. नाही ती चाळण कशी आतमध्ये जाते, मग आतमध्ये जाणार नाही म्हणून ही अशी ठेवायची. ही अशी ठेवली ही परत आहे ना, ही आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि ही परत त्याच्यावर मी उकडी मारून वड्या मस्त झाले. हा टोप आता बाजूला आहे, पाणी किती आटलं ते शिजायला पाणी लागतो ना त्याच्यामुळे. आता साईडने निघणार, हे साईड निघायला पाहिजे ना, ते निघणार. ते उकडी मारते मी त्या ताटलीमध्ये. हे बघा, हे असं उपडी मारायचं मग असे निघतात. ही अशी वडी तयार होते बघा. यात आपल्याला जसे पातळ पाहिजे तसे आपण कापायचे. चौकोनी पाहिजे चौकोनी कापायचे, असे कसे पण लांब पाहिजे तर लांब कापायचे. आता तुम्हाला मी कापून आणि हे कसं फ्राय करून एकदम फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं, पण असंच नाही ठेवायचं. असे वड्या कापून घ्यायचे. आता मी तुम्हाला दाखवते. हे असे चौकोनी वड्या कापायचे आणि ते तळायचे आणि आपण जेवणाबरोबर खायचे. असे तळून ठेवले ना फ्रीजमध्ये तर 2-3 दिवस राहतात चांगले, पण तळून ठेवायचे. असे वड्या नाही ठेवायचे. ही अशी पूर्ण वडी ठेवली ना तर ती फ्रीजमध्ये कशी कडक होणार, मग ते वड्या कापायला नाही वेळ होणार. आणि कापून जरी वड्या असे 2 दिवस हे डब्यामध्ये भरून 2 दिवस ठेवले तरी चालतील, व 2 दिवसाचे वर नाही ठेवायचे कारण ते खराब होणार. तळून ठेवले तर 4-5 दिवस राहतील डब्यात भरून. गॅस पेटवला आहे, बारीक केला आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल होते कारण ते वड्या आहेत ना सगळे मला तळून काढायचे आहेत, म्हणून त्याच्यासाठी तेल जास्त पाहिजे. तर थोडे करून थोडे ठेवायला पण नाही होणार ना, खराब होणार म्हणून. तेल ओतलं आहे, आता जरा तापू द्या. तापल्यावर मी आता वड्या सोडणार आहे त्याच्यामध्ये आणि तळून. तेल तापलं आहे, आता मी त्याच्यामध्ये हे वड्या सोडते. कारण तेल भरपूर असल्यामुळे त्याच्यामध्ये जास्त वड्या राहतील. हात सांभाळून तेलामध्ये असे सोडायचे कारण तेल हातावर येऊ शकतं. नाहीतर आयडिया करायची, आपण असे झाऱ्यामध्ये घ्यायचे, हाताने सोडायला भीती वाटत असली तर ते असे झाऱ्याने असे सोडायचे. ते चांगले लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. वडे झालेले आहेत, हे बघा असे लाल घ्यायचे करून. आता मी ते काढते. तयार झालेले आहेत. गॅस बंद करते. कोथिंबीरच्या वड्या.
कोथिंबीरच्या वड्या तयार झालेल्या आहेत, एकदम मस्त झाल्या आहेत. तुम्ही करून बघा आणि मला सांगा.